नमस्कार, मी प्रीती स्वागत करते तुमचं रुचकर कट्ट्यावर. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण होळी स्पेशल पाहणार आहोत, पुरणपोळी आणि कटाची आमटी. तर चला मग जाऊया किचनमध्ये. आपण पुरणासाठी ह्या वाटीने 2 वाट्या आपण मोजून डाळ घेणार आहोत. ही डाळ स्वच्छ धुवून आपण शिजवून घ्यायची. जर आपण कुकरमध्ये शिजवत असू तर 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ शिजते. याला भिजत ठेवायची नाही. आपण डाळ अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे आणि ती डाळ चाळणीत ठेवलेली आहे आणि त्याचं पाणी जे आहे ना एक्स्ट्राचं जे ते आपण असं निथळून घेतलेलं आहे. अशी 10 मिनटं डाळ ठेवून द्यायची की जेवढं एक्सेसिव्ह पाणी आहे ना ते सगळं निथळून जायला पाहिजे. कारण आपल्याला पुरण करताना डाळ एकदम अशी सुकी हवी आहे, कारण आपण गूळ टाकल्यानंतर पुन्हा डाळीला पाणी सुटणार आहे. आपण पुरणासाठी 1 चमचावर असं तूप टाकून घेऊया आणि आता आपण डाळ गाळून घेतलेली ती डाळ आता आपण कढईमध्ये घेऊया. आपण ह्याच्यात इथं 2 वाट्याच आपण गूळ घेणार आहोत. आता आपण गूळ आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आता असं सेप पातळ असणार. आता अजून 10 मिनिटांनी हे सुकत जाईल आणि मग ते घट्ट होईल. गूळ असल्या कारणाने आपल्याला पूर्ण वेळ ना हलवायचं आहे, नाहीतर गूळ खाली लागू शकतो. म्हणून आपल्याला पूर्ण वेळ असं हलवत राहायचं आहे. आपलं सारण जे आहे ते घट्ट झालेलं आहे. तर आपण आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. आणि आपलं सारण परफेक्ट झालं हे कसं समजायचं, तर आपण हे असं लेवल करायचं आणि हा चमचा जो आहे ना तो असा सरळ ठेवायचा. जर तो सरळ राहिला म्हणजे आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात जायफळ पावडर टाकून घेऊया, वेलची पावडर, सुंठ पावडर आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हे थोडं थंड होऊ देऊया. आणि थंड झाल्यानंतर हे पुरण यंत्रातून आपण बारीक करून घेऊया. आपण पुरण यंत्रातून पुरण काढून घेतोय तोपर्यंत आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी मी घेते 1 वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ आणि थोडी हळद. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालंय. तर आपण ह्याच्यात थोडं तेल घ्यायचंय आणि तेल घेऊन आपण व्यवस्थित मिक्स करूया पुन्हा एकदा. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ लावूया. पीठ तुम्ही व्यवस्थित मळाल ना तर पुरणपोळी व्यवस्थित होते. तुमच्या पीठ मळण्यावर आहे तुमची पुरणपोळी फुगणार की नाही ते. त्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. हे पीठ जास्त घट्टही नसतं, पण जसं पोळ्यांसाठी करतो तसंच करायचं आहे. पण थोड्या वेळ आपल्याला ठेवायचं आहे, तेव्हा ते अजून थोडं सैल होणार.
पण असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण याला तेल लावून थोडंसं मळूया. पीठ व्यवस्थित मळून झालंय. आपण याच्यावर तेल टाकायचं आहे. आणि याला सगळीकडून तेल लागलं आहे. तर आपण याला एक 15-20 मिनटं ठेवून देऊया. आपलं पीठ मळून झालेलं आहे. सेम टायमिंगला आपण इथे आता पुरण आपलं पुरण यंत्रातून काढतो अशा पद्धतीने. त्याच्या आमटीसाठी आपण सर्वप्रथम फोडणीला 2 चमचे तेल घेणार आहोत. कारण आपल्याला कट तयार करायचं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे. तेल तापलं आहे. आपण फोडणीसाठी मोहरी घेऊया, जिरं, कढीपत्ता, लसूण, हळद, काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेऊया. हे आपण कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटप आहे, ते टाकायचे आपण 2 चमचे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. हे आपण डाळ शिजवलेलं पाणी आणि त्यात आपण थोडीशी डाळ घेतलेली आहे. आता डाळीला उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर आपण कोकम टाकणार आहोत आणि आपण गूळ टाकणार आहोत. आता आपल्या आमटीला कड आलेला आहे. आपण कोकम टाकून घेऊया. आणि गूळ. ही जी कटाची आमटी आहे ती तिखट आंबट गोड अशा पद्धतीने असते. आपण थोडा गूळ टाकून घेतला. आता मिक्स करून घेऊया आणि 1-2-5 मिनटं आपण असंच ठेवूया आणि मग आपण गॅस बंद करूया. अशा पद्धतीने आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि इथे आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. तर आता आपण पोळ्या करायला घेऊया. आपण इतक्या पेढ्याच्या आकाराचा पीठ घेतलेलं आहे आणि आपण त्याच्या डब्बल आपण पुरण घेतलेलं आहे. असंच असावं पुरणपोळीसाठी. पुरण ठेवून अशा पद्धतीने आपण पुरण व्यवस्थित फिल करून घेतलं आहे. आता आपण तांदळाच्या पिठीमध्ये व्यवस्थित घुळवून, ते तुमच्यावर आहे, तुम्ही तांदळाची पिठी घ्या, मैदा घ्या. मी इथे तांदळाची पिठी घेतली जेणेकरून पुरणपोळी व्यवस्थित लाटता येते. बस असं
हलक्या हाताने पुरणपोळी बघू शकता आपण केवढी मोठी पुरणपोळी करतोय आणि आपलं पुरण पूर्ण एजपर्यंत आहे. ही पुरणपोळी सगळी बघा, आपलं पुरण शेवटच्या टोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आता ही पुरणपोळी तुम्ही हातावर घेऊन सुद्धा उचलू शकता. इतर एक सेकंड ऑप्शन आहे, असा एक न्यूजपेपर घ्यायचा, तो न्यूजपेपर असा पोळपाटावर ठेवायचा आणि पोळपाट जे आहे ना ते आपण फक्त असं पलटी मारलं तर तुमची पुरणपोळी पेपरवर येते आणि हा पेपर असा होल्ड करून तुम्हाला पुरणपोळी जी आहे ती अशी तव्यावर सरकवायची आहे. पुरणपोळी सारखी पलटायची नाही, एक साईड व्यवस्थित होऊ द्यायची. फक्त फर्स्ट टाईमला आपण थोडी लगेच हे करायची. इथं तवा तापलेला असतो, एक बाजू लवकर जास्त ते शेकली जाते. त्याच्यावर असं तूप सोडायचं. आता आपण पुरणपोळी पलटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण पाहिली होळी स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आता आपण ती सर्व करून घेऊया. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा रुचकर कट्टा.